नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दुसरी विषय गणित आणि घटक पाहणार आहोत. चला हाताळूया भौमितिक आकार. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शिकणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपणास एक टेबल दिसत आहे आणि टेबलावर विविध प्रकारच्या वस्तू ठेवलेल्या आहेत आणि त्या वस्तूमधून आपणास वेगवेगळे भौमितिक आकार ओळखायचे आहेत. आता टेबलावरील सारख्या आकाराच्या वस्तूंचे आपल्याला गट करायचे आहे. आता पहिला गट आपल्याला करायचा आहे शंकूचे आकार. पहा, 1 नंबरला टोपी दिसते, त्यानंतर एक मेहंदीचा कोन, त्यानंतर दंडगोल आकाराची वस्तू आपणास ओळखायची आहेत. पहा, 2 डबे या ठिकाणी आपण दंडगोल आकारामध्ये ठेवलेले आहेत. त्यानंतर सगळ्यात सोपा प्रकार म्हणजे गोल बॉल दिसतोय आपल्याला गोल. त्यानंतर एक लाल बॉल आहे आणि एक फुटबॉल आहे, म्हणजे हे गोल आकाराचे आहे. त्यानंतर आपण चौथा प्रकार घेऊया. चौथा प्रकार आहे इष्टिका चित्ती आकाराची. पहा, या ठिकाणी एक पेटी दिसते इष्टिका चित्तीसारखी, त्यानंतर माचीसची पेटी दिसते आणि एक पुस्तक आणि त्यानंतर एक छोटासा बॉक्स दिसतोय. हे आहेत इष्टिका चित्ती आकाराचा बॉक्स. आपण 4 प्रकार या ठिकाणी पाहिलेत. आता आपण प्रत्येकाचं स्पष्टीकरण करूया. इष्टिका चित्ती म्हणजे काय? इष्टिका चित्ती म्हणजे विटासारख्या आकाराला इष्टिका चित्ती म्हणतात. पहा, दिसतंय आपल्याला या ठिकाणी इष्टिका चित्ती आकाराच्या 2 वस्तू. आता ही जी आहे ती कडा आहे आणि खाली हे आहेत कोपरे. त्यानंतर आपण इष्टिका चित्तीला किती कोपरे असतात हे आपण पाहणार आहोत. आपण मोजूया. वरती 1 2 3 4 5 6 आणि 7 आणि 8, म्हणजेच इष्टिका चित्तीला कोपरे किती असतात? कोपरे असतात 8. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया आपण. इष्टिका चित्तीला कडा किती आहेत? आपण इष्टिका चित्तीच्या कडा मोजूया. पहा, या ठिकाणी मी काढतोय कडा. वरती 2, खाली 2, बाजूला 2, त्याच्या समोरच्या बाजूला 2 आणि प्रत्येकी 1 1. आता या सर्वांची आपण बेरीज केली तर आपल्याला सगळ्या कडा मिळतील. आपण सर्वांची बेरीज करूया. 2 2 2 2 आणि 1 1 1 बरोबर इष्टिका चित्तीला सर्व 12 कडा असतात. हे आपल्याला या ठिकाणी समजलेलं आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण शंकू ही संकल्पना समजून घेऊया. शंकूला 1 कड आणि 1 कोपरा असतो. उदाहरणार्थ आईस्क्रीमचा कोन, मेहंदीचा कोन, विद्युतची टोपी आपण आपल्या वाढदिवसात वापरतोय. पहा, या ठिकाणी आपण शंकूचं चित्र काढलेलं आहे किंवा आकृती काढलेली आहे. त्यानंतर आपण दंडगोल ही संकल्पना समजून घेऊया. वाटोळा तळ असलेल्या डब्यासारख्या आकाराला दंडगोल असे संबोधले जाते. पहा, आपल्या घरामधला पावडरचा डबा, त्याच्यानंतर पिठाचा डब्बा, हे सर्व दंडगोल आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण गोल ही संकल्पना समजून घेऊया. चेंडूसारख्या आकाराला गोल असे संबोधले जाते. पहा, आपण या ठिकाणी 2 चेंडूचं चित्र काढलेलं आहे, म्हणजे आपल्याला गोल समजला आहे. आता आपण जोड्या लावणार आहोत. सर्वप्रथम आपण आकार घेऊया आणि आकाराचे नाव लिहूया. 4 आकार घेऊयात. सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी एक डब्याचा आकाराचं दिसतंय, नंतर एक गोल दिसतोय, नंतर एक शंकू आणि नंतर पावडरच्या डब्यासारखं. आकाराचे नाव आपण घेऊया. दंडगोल, इष्टिका चित्ती आणि शंकू. आता आपण यांच्या जोड्या लावूया. इष्टिका चित्ती लावली, नंतर गोल लावले, त्याच्यानंतर शंकू लावले आणि सर्वात शेवटी दंडगोलची जोडी आपण लावलेली आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खाली दिलेल्या वस्तू
हाताळायच्यात आणि प्रत्येक वस्तूला किती कडा व किती कोपरे आहेत ते आपण तपासून पाहायचं आहे आणि उत्तरामध्ये लिहायचं आहे. पहा, या ठिकाणी एक चित्र काढलं आहे आणि पहिलं चित्र आहे इष्टिका चित्तीसारख्या बॉक्सची. आपण पाहिलं इष्टिका चित्तीला कडा किती असतात? 12 आणि कोपरे किती असतात? 8. दुसरी आकृती आहे शंकूची. आता आपण पाहिलं आहे शंकूला कडा किती असतात? 1 कडा खालच्या साईडला आहे आणि कोपरे वरती पहा किती कोपरे आहे? 1 कोपरा. त्यानंतर दंडगोलची आकृती आहे. दंडगोलला कडा असतात 2 आणि कोपरे असतात 0. त्यानंतर या ठिकाणी गोल दिसतोय म्हणजे चेंडू. चेंडूला कडा नसते आणि चेंडूला कोपरा पण नसतो. या व्हिडिओमध्ये आपण भौमितिक आकार हाताळलेले आहेत आणि त्याची ओळख करून घेतली आहे.